बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये तुम्ही आलेला आहात, तुमचं मनापासून स्वागत करतो. कारण आपण बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय. धनुष्यबाण आपल्याकडे आहे आणि त्यामुळे त्यांचे विचार, त्यांची भूमिका घेऊन आपण सरकार स्थापन केले. आज तुमचे चिमणाबा माझ्या खांद्याला खांदा लावून सुरुवातीपासून या ठिकाणी सोबत आहे. आणि आज या महाराष्ट्रामध्ये त्यांनी सांगितलं या लोकसभेच्या निवडणुका आहेत, देशामध्ये जे झालेला विकास आहे, मोदीजींची लाट आहे, मोदीजींचं काम आहे, देशाचं काम आहे, देशाची प्रगती आहे, हे सगळं आपण करतोच आहे. आणि त्याचबरोबर आज राज्यामध्ये देखील आपण जे निर्णय घेतले ते निर्णय कितीतरी वर्ष आपण ते निर्णय कसे घेऊ शकलो नाही, कमी काळात जास्ती काम करण्याचा विक्रम आपल्या सरकारने केलेला आहे, महायुती सरकार. आणि म्हणून जसं 50-60 वर्षात काँग्रेस यांनी देशामध्ये काय केलं, भ्रष्टाचार, घोटाळे, बॉम्बस्फोट हे तर या 10 वर्षात तुलना केली मोदी साहेबांची तर जे 50-60 वर्षात झालं नाही त्या 10 वर्षात झालं. आज पण त्यांनी जाहीरनाम्यामध्ये आपण बघितलं, तो जाहीरनामा दिलेला आहे तो तरुण, महिला, शेतकरी आणि गरीब असा प्राधान्यक्रम त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं आपलं हे सरकार. आणि म्हणून या सरकारवर विश्वास ठेवून आपलं सरकार स्थापन झाल्यापासून मला वाटतं उभाटा, इतर पक्ष या हजारो लाखो लोक आपल्या पक्षात सामील होत आहेत. याचं कारण एवढंच आहे की आपण काम करतोय, आपण लोकांचं ऐकून घेतो, ऐकून निर्णय घेतो. आज आपण जे निर्णय घेतले या निर्णयाची छत्री मला वाचायला इथे वेळ कमी पडेल, परंतु तुम्हाला त्याची माहिती मिळाली पाहिजे. म्हणून देखील आपण केलेलं काम, आपण ती पुस्तिका तयार करतो की सुरुवातीला 2 वर्षामध्ये आपण आज एवढे निर्णय घेतले, सगळे लोकहिताचे घेतले, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा वर्ग, त्याचबरोबर ज्येष्ठ वर्ग या सगळ्यांसाठी घेतलेले निर्णय जे आहेत हे लोकांपर्यंत पोहोचले. मला वाटतं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक चमत्कार घडेल, इतिहास घडेल. जसं चिमणाबा म्हणाले, जळगावच्या दोन्ही जागा आपल्या प्रचंड फरकाने निवडून येतील, याचं कारण सरकारने केलेलं काम, सरकारने दिलेले केलेले योजना, सरकारने घेतलेले निर्णय आणि मोदीजींनी केंद्रामध्ये घेतलेले निर्णय, देशाच्या विकासासाठी घेतलेले निर्णय. आणि म्हणून लोकांनी आता ठरवलं की अब की बार आणि फिर एक बार मोदी सरकार. कारण मोदीजींची गॅरंटी मार्केटमध्ये चालते, इतर लोकांची गॅरंटी फेल झाली. गॅरंटी देतात, घोषणा करतात, पालन करत नाही. परंतु मोदीजी किंवा आपलं राज्य सरकार, जे डबल इंजिनचं सरकार आहे, आपण जे बोलतो ते करतो. आणि म्हणूनच आज लोकांचा प्रचंड विश्वास आहे. शेवटी लोकांना काम पाहिजे, लोकांना शिव्याशा, आरोग हे सगळं आवडत नाही. लोकांना काम करणारी माणसं आवडतात, भेटणारी माणसं आवडतात, ऐकून घेणारी माणसं आवडतात. मी तर एक जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, मी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता, आज मुख्यमंत्री झालोय म्हणून तर मला त्याचा अभिमान आहे की माझा एक कार्यकर्ता. चिमणाबा म्हणाले की जनतेच दुःख ते समजून घेणारा मुख्यमंत्री पाहिजे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री स्वतःला समजतच नाही, मी तुमच्यातलाच कार्यकर्ता समजतो. माझ्यात काय बदल आहे? मी आहे तसंच आहे. त्यामुळे हे राज्याचा विकास आपल्याला करायचा आहे, पुढे न्यायचा आहे. शिवसेना वाढवायची आहे, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना वाढवायची आहे. आणि म्हणून ज्यांनी विचार सोडले म्हणून तुम्ही त्यांना सोडून इकडे आले. खरं ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले स्वार्थासाठी, कुर्तीसाठी, म्हणून तुम्ही त्यांना सोडून इकडे आले. आज बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये, धनुष्यबाणाच्या शिवसेनेमध्ये एक आपला जो विचार आहे, भूमिका आहे, 80% या 20% याच्यामध्ये आपण काम करतोय. आणि म्हणून तुमचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. आपल्या इतके वर्ष तुम्ही चिमणाबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिला, तसेच खंबीरपणे चिमणाबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा एवढी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी। काय नाव तुमचं? अनिल रिंडे। प्राध्यापक अनिल रिंडे। रिंडे गुलाबराव आपसे भारी आहे। आज खरं म्हणजे पहिली तर आपली दिलगिरी व्यक्त करतो की अनेक बैठका, मेळावे, निवडणुकीचं काम हे सातत्याने करत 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 इथपर्यंत यायला उशीर झाला, त्याबद्दल आपली मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो। आजच्या या बुलढाणा जिल्ह्यातील मान्यवर अनेक संघटना आहेत, त्यामध्ये डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंडियन डेंटल असोसिएशन आहे, राजस्थान युवा मंच आहे, सिंधी समाज आहे, नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन आहे, वुमन्स फोरम आहे, बुलढाणा वकील संघ आहे, IMA बुलढाणा आहे, अर्चना देव कादंबरी साहित्यिक आहे, ग्रंथालय संघ आहे, कारंजा चौक व्यापारी मित्र मंडळ आहे, बुलढाणा जिल्हा होमिओपॅथी डॉक्टर असोसिएशन आहे, विदर्भ इरिगेशन आहे, व्यापारी संघ आहे, बुलढाणा किराणा असोसिएशन, मदनराजे गायकवाड आपले मनसेचे, अनेक संघटना असतील, मी सगळ्यांची नावं याच्यामध्ये आली नसतील, परंतु जे जे सर्व उद्योजक आहेत, शिक्षण क्षेत्रात चांगलं काम करणारे मान्यवर आहेत, आणि या सर्वांचंच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो। कारण खरं म्हणजे आपली जी काय आज बैठक होते म्हणजे दिसायला संख्या आमच्या जाहीर सभेसारखी नसली तरी सुद्धा आपला एक प्रभाव आहे समाजामध्ये, एक प्रभावशाली लोकांचीही बैठक आहे, म्हणजे आपण काय त्याला म्हणतो इन्फ्लुएन्सर, मोठ्या प्रमाणावर लोकांवर पगडा आणि प्रभाव टाकणारे मान्यवर आपण आहात, त्यामुळे आपल्यासारख्या लोकांची बैठक सहसा निवडणुकीमध्ये कमी पाहायला मिळते, परंतु इकडे चांगलं आहे, आपले प्रतापराव आहेत, शिंगणे साहेब आहेत आणि इतर मंडळी आहेत, त्यांचे जे काय आपले संबंध आहेत, संजय आणि सगळी मंडळी, या जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी चांगलं काम करतो त्यावेळेस मग अशा लोकांच्या बैठका होतात, नाहीतर एखादा लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर मग मतदार आणि खासदार किंवा आमदार एक दुरावा निर्माण जेव्हा होतो तेव्हा अशा बैठका होत नाही, जेव्हा जिवाळा निर्माण होतो तेव्हाच अशा प्रकारच्या बैठका होतात, आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो। आज डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आहे, त्यांच्याही जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो। खरं म्हणजे ही निवडणूक जी होती आहे ही निवडणूक कुण्या एका व्यक्तीची नाही आहे, ही निवडणूक देशाची आहे, लोकसभेची आहे, सगळ्यात मोठं सार्वभौम जे आपलं लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे, आणि जिथे या देशाचे कायदे नियम तयार होतात, निर्णय घेतले जातात समाज हिताचे, किंबहुना या देशाच्या विकासाचे, तिथं आपल्याला प्रतापरावांना पाठवायचं आहे, आणि तिसऱ्यांदा 3 वेळा पाठवलंय, आता तुम्ही चौथ्यांदा, म्हणजे मी मगाशी म्हटलं की आता चौकार आपला मारणार आहे तुमच्या आशीर्वादाने, त्यामुळे मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की आपण खऱ्या अर्थाने यांच्या विजयाचे शिल्पकार आहात। बाकी संघटनात्मक महायुती आमची आहे, महायुतीचे घटक सगळे पक्ष आपापले कार्यकर्ते काम करतात, आणि आज आपण जर पाहिलं तर एक वातावरण सगळीकडे महाराष्ट्रातच नाही देशभरामध्ये एक वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी
गेल्या 10 वर्षांमध्ये जे आपल्याला या देशासाठी जे काही काम केलंय, देशाच्या विकासासाठी जे काही काम केलंय, आज 10 वर्षांमध्ये अनेक देशाच्या अर्थव्यवस्था डबघाईला आलेल्या असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था फक्त मजबूत नाही केली तर 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आणलेली आहे. आणि त्यांची संकल्पना आणि निर्धार आहे की पुढच्या काळात 3र्या क्रमांकावर आपण आपली अर्थव्यवस्था शेवटी